आयुष्यामध्ये पेंटिंग हे शब्द तुम्ही ऐकलेच असेल. पेंटिंगला फार जुना इतिहास असतो असे बोललंही जातं. तो अगदी 50 वर्ष जुना असू शकतो. तुम्ही कधी कधी कोणाच्या घरात देखील पेंट्स बघितले असतील, अगदी तुमच्याही असेल. पण जर हीच पेंट ही तुमच्या जीवावर बेतली तर मग काय कराल? भूताची पेंटिंग, मराठी हॉरर स्टोरी. पण मित्रांनो, जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या एका सबस्क्रिप्शनने मी किती मोटिवेट होतोय खरंच मला नाही सांगता येत. करताय ना? नाहीतर इकडे सुशांत आणि प्रिया साधारण 12:30 वाजता पेंटिंग एक्झिबिशनमध्ये पेंट बघण्यात व्यस्त होते. त्यांना पेंटिंग ही आपल्या मुलगी नेहाला गिफ्ट करायची होती. 2 दिवसांनी तिच्या मुलीचा बर्थडे येणार होता. साधारण अर्धा तास झाला असेल. ह्या लोकांनी पेंटिंग फार शोधल्या, पण दोघांना एकही पेंटिंग आवडली नाही. बघ ना यार, एवढ्या चांगल्या पेंटिंग्स आहेत, पण नेहाला आवडेल अशी एकही पेंटिंग नाही. नेहा म्हणजे त्यांची 10 वर्षाची मुलगी. हिला लहानपणापासूनच पेंटिंगची फार आवड होती. हे दोघंही निराश झाले आणि तिथून निघायला तयार झाले. पण अगदी काही वेळातच प्रियाची नजर तिकडे एका कोपऱ्यात असलेल्या पेंट जवळ गेली. हळूहळू प्रिया ही जवळ गेली आणि जोरात आवाज दिला, सुशांत तिकडे ये. सुशांत तिकडे आला आणि यांनी पाहिले की यांना हवी तशी एक पेंट भेटली होती. पेंटिंग मध्ये साधारण 50 ते 60 वर्षाची बाई नऊवारी साडी घालून, नाकामध्ये नथ, कपाळावर मोठे कुंकू अशी पेंटिंग मध्ये काढली होती. या दोघांनी ती घ्यायचा निर्णय घेतला. तिकडच्या स्थानिक मॅनेजरला बोलवले देखील. त्याला जरा आश्चर्यच वाटले. अहो साहेब, पण आम्हालाही खूप आवडली आहे, आम्ही घेतोय. सुशांत मॅनेजरलाच बोलला. मॅनेजरने आश्चर्य होतच बिल बनवून त्यांना ती पेंटिंग देऊन टाकली. 2 दिवसांनी बर्थडे आला. नेहाला ते गिफ्टही केले. नेहाला ते फार आवडली. बर्थडे अगदी मोठा झाला. नेहाने ती गिफ्ट ओपन केले तर बघितले अगदी फोटो किंवा ती बाई समोर उभी आहे अशी पेंट होती आणि खाली लिहिले होते, रमाबाई. नेहा इथे फार खुश झाली होती. नेहाला ही पेंटिंग फार आवडली होती. ठरल्याप्रमाणे तिने ती पेंटिंग आपल्या रूममध्ये लावली. त्या रात्री सगळे झोपून गेले. नेहाने आपल्या बेडसमोरच, म्हणजेच बेडवरून उठताच ती पेंटिंग दिसेल अशा पद्धतीने आपल्या बाबांकडनं लावून घेतली होती. दुसऱ्या रात्री जेवण वगैरे उरकले. नेहा तरीही फार खुश होती. नेहा बाबांना बोलली, बाबा हे कुठून आणलं तुम्ही? तसंच बाबांनी सर्व काही सांगितलं. नेहा झोपी गेली. साधारण रात्रीचे 1-1:30 वाजले असतील. नेहाचा बेडरूम हा ठोठवण्याचा आवाज आला. नेहाला जाग आली. नेहाने आपले दार उघडले तर तिथे कोणीच नव्हते. नेहा पुन्हा झोपी गेली. नेहा झोपणार आणि अगदी त्याच क्षणात, अगदी हवेच्या वेगाने एक काळी सावली हे तिकडून निघून गेली. नेहालाही पाहून फार भीती वाटली. नेहा जोरात ओरडली. अगदी काही वेळातच सुशांत आणि प्रिया हे नेहाच्या रूममध्ये आले. नेहाची समजूत काढली आणि नेहाला कसेबसे झोपवले. दुसऱ्या दिवशी सुशांतने पुन्हा समजवले, बाळा तुझा काहीतरी भास असेल, तू जागरण तुझे जास्त होते त्यामुळे तुला असले भास होत असतील वगैरे वगैरे. त्या रात्री नेहा पुन्हा झोपी गेली. साधारण काही वेळाने नेहाचा बेड हलू लागला. नेहाला जाग आली आणि नेहाने असे बघितले की नेहाचा बेड आणि नेहा हे अगदी 10 ते 15 फूटच्या उंचीवर उडत आहेत. नेहाने जोरात ओरडण्याचा प्रयत्न केला. नेहा ओरडणारच. तेवढ्यात नेहाला असे समजले की तिचे दात कोणीतरी घट्ट बांधले आहेत असे तिला जाणवत होते.
नेहाने आपले डोळे घट्ट बंद केले. नेहाने हलण्याचा प्रयत्न केला, पण नेहाला काही हालता आले नाही. नेहाने आपले हात जोरात हलवले, पण तेही हालत नव्हते. नेहाने आपले डोळे बंद केले. काही क्षणात तिने डोळे उघडले तर नेहाने असे पाहिले की ती रमाबाईची पेंटिंग ही तिच्यापासून काही अंतरावर हवेत तरंगत आहे. हळूहळू करून ती नेहाच्या तोंडाजवळ येऊ लागली आणि रमाबाई हे पेंटिंग मधून हसू लागल्या. एक क्रूर हास्य देऊ लागल्या. नेहा जोरात ओरडली आणि अगदी काही क्षणात ही जमिनीवर फेकली गेली. नेहाचे आई बाबा तिकडे आले. नेहा नेहा काय झालं, अशी का ओरडलीस? नेहाने आपला बोट हा पेंटिंगकडे दाखवला. अरे काय तिकडे तिकडे ती पेंटिंग आहे, तुला असं काय झाले नेहा? नेहाला बोलण्याची परिस्थिती सध्या नव्हती. त्या रात्री नेहा ही आपल्या आईबाबांवर बसली आणि तिने सर्व प्रकार सांगितला. तसे बाबा बोलले, नेहा तुला बोललो होतो ना, हे भूत वगैरे असले टीव्हीवर नको सिरियल बघत जाऊ, त्याचाच हा परिणाम आहे. नेहा हो, आजपासून असलं काही बघायचं नाही. नेहालाच अगदी ओरडा बसला. नेहा आपल्या घरच्यांबरच त्या रात्री झोपी गेली. दिवसांदिवस असे प्रकार वाढूच लागले. अगदी एक दिवस नेहा ही गार झोपी गेली होती. नेहाचे कोणीतरी शॉल ओढले. नेहाने समोर बघितले. ते दृश्य पाहताच नेहाला भोवळ येऊ लागली, कारण की ती पेंटिंग मधली बाई ही नेहाकडे बघून एक इशारा करत होती. ती नेहाला पेंटिंगच्या आत बोलवत होती. नेहा पळतच आपल्या आईकडे गेली. आईला तिने मिठी मारली. नेहाला माहित होते की जर तिने हे बाबाला सांगितले तर तिचा बाबा या सगळ्यांवर विश्वास नाही ठेवणार. नेहा जोरजोरात रडत होती. सकाळ झाली तसंच सुशांतचा फोन आला. अगं ऐक, मला आज काही घरी येता येणार नाही, मला ऑफिस मीटिंगसाठी पुण्याला जायचंय, शक्यतो मी उद्याच येईल. फोन ठेवला आणि रात्र झाली. नेहा एकटी असल्याने आईने नेहावर झोपण्याचा निर्णय घेतला. दोघं झोपी गेले आणि अचानकच बेल वाजण्याचा आवाज आला. प्रियाला जाग आली आणि प्रिया ही दरवाजा उघडण्यासाठी रूमच्या बाहेर गेली. प्रियाने दरवाजे उघडले तर तिथे कोणीच नव्हते. असं कसं काय, कोणी मस्ती केली असेल. प्रियाने ते दार बंद केले आणि पुन्हा खोलीत जाण्यासाठी निघाली. प्रिया आपल्या खोलीमध्ये आली आणि तिने जे पाहिले ती पाहताच ती जोरात ओरडली, नेहा! कारण की नेहाच्या बेडच्या अगदी शेजारी ती पेंटिंग मधली बाई ही तिच्याकडे एकटक बघत उभी होती. प्रियाचा आवाज ऐकताच त्या बाईची नजर प्रियाकडे गेली आणि ती नेहाचा गळा पकडू लागली. इकडे प्रियाला काहीच समजत नव्हते. प्रिया ही तिच्या अंगावरच धावून गेली. पण अगदी 50 ते 60शी ती बाई. या वयामध्ये देखील तिच्या अंगामध्ये एक वेगळी शक्ती होती असे वाटत होते. आणि प्रियाला नंतर कळाले की ही तीच बाई आहे जी पेंटिंग मध्ये आहे. प्रियाची न कळतच नजर ही मागे गेली तर तिने असे पाहिले की त्या पेंटिंग मध्ये केवळ एक पांढरा रंग आहे. प्रियाला समजून गेले की ही दुसरी तिसरी कोणी नसून त्या पेंटिंग मधली आत्मा आहे. सोड सोड माझ्या मुलीला! प्रिया ही जोरजोरात ओरडत होती. अगदी काही क्षणातच बेल वाजण्याचा पुन्हा आवाज आला. नेहाला माहित होते की हे कोण आहे, म्हणून नेहा त्याही अवस्थेत बोलली, आई आई लवकर जाऊन दरवाजा उघड आई. आणि त्या क्षणी प्रिया ही पळत पळत दरवाजाकडे गेली. तिने दरवाजा उघडला तर तिचा पती सुशांत होता. सुशांतही आतमध्ये आला. सुशांतने सर्व प्रकार पाहिला.
नेहाचे डोळे बंद पडू लागले होते. सुशांतनी आणि प्रियानी त्या बाईचा हात पकडायला आणि नेहापासून लांब करायला हे जोर लावू लागले, पण या दोघांचा काहीच तिथे चालत नव्हते. ती बाई ही जोरजोरात हसू लागली. इकडे सुशांत बोलला, अगं का सतवतेस माझ्या मुलीला? जा इथून, तुला हवंय तरी काय? तसे ते रिकामे झालेले डोळे ही तिने सुशांतकडे वळवले. सुशांत एकटक मागे गेला. सुशांत काही वेळासाठी हा आश्चर्यचकित बघू लागला. त्या डोळ्यांमध्ये केवळ आणि केवळ अंधार होता. इकडे प्रिया ही जोरजोरात त्या बाईला मारू लागली. अगं कोण आहेस तू? जा इथून. आणि काही वेळातच तिने नेहाचा गळा तर पकडलाच होता आणि दुसऱ्या हाताने प्रियाचा गळा पकडला. ही दोघांचाही गळा दाबू लागली. प्रियाला तर अगदी हवेत उचलला होता. काही वेळातच सुशांत ओरडला, प्रिया, नेहा असं बोलताच सुशांत जवळ असलेल्या एका कटरने ती पेंट त्याने फाडून टाकली. त्या बाईची क्रूर नजर ही मागे वळली. ती जोरात ओरडली. काही वेळेसाठी हा रूम मध्ये अंधार पसरला. आता तिघही उठले होते. नेहा ही रडतच होती. इकडे प्रिया ही खाली बसली. सुशांतने तिला धीर दिला. प्रिया, रडू नकोस. खरं तर माझीच चुकी आहे. जेव्हा नेहा मला सांगत होती तेव्हा मी लक्ष नाही दिले. दोघांचे बोलणे चालूच होते आणि अचानक नेहाच्या तोंडातून हसण्याचा आवाज येऊ लागला. हा आवाज फार क्रूर होता आणि हा आवाज दुसरा तिसरा कोणी नसून रमाबाईचा होता. नेहाची नजर ही सुशांत आणि प्रियाकडे गेली. त्या दोघांना देखील समजून गेले होते की ही नेहा नसून ही रमाबाई आहे. काही बोलायच्या आतच नेहा ही बेडवर न उठली, पळत पळत रूमच्या टेरेसमध्ये गेली आणि टेरेसवरनं ही उडी मारली. 6व्या फ्लोअरवरनं नेहाने आपला जीव दिला. सुशांत आणि प्रिया हे दोघंही बेशुद्ध झाले. 2 दिवसांनी त्यांना जाग आली. इकडे प्रियाला वेड्याचा झटका लागला. सुशांत कसाबसा सावरला. काही दिवसांनी ते आपल्या मूळ घरी आले. ते तिकडून शिफ्ट झाले होते, पण शिफ्ट होताना त्यांना ती पेंटिंग पुन्हा कधी दिसली नाही. काही दिवसांनी सुशांतने त्या पेंटिंग एक्झिबिशनच्या मॅनेजरला फोन लावला. सर्व प्रकार सांगितला. तसं तो मॅनेजर बोलला, अहो साहेब, त्या दिवशीचे सर्व पेंटिंग्स हे माझ्या लक्षात होते. अगदी ते माझंच काम असतं. पण ती पेंटिंग ही मी त्याच क्षणी बघितली होती. मला देखील समजले नव्हते की ती पेंटिंग कुठून आली आहे. आणि तुम्हाला ती पेंटिंग एवढी आवडली होती, तशी ती तुम्हाला घ्यायची होती, म्हणून मी तुम्हाला ती देऊन टाकली. साधारणच 1-1.5 वर्ष झाले आहे. पुढचा एक्झिबिशन लागला. हा मम्मी, ऐक ना, पप्पांना जसं गिफ्ट पाहिजे ना, अगदी तसंच गिफ्ट मला भेटलेलं आहे. त्यांना ही पेंटिंग फार आवडते. या पेंटिंग ही कदाचित 10 वर्षाच्या मुलीची आहे. खाली लिहिलं आहे, नेहा. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका. आणि हो, तुमचेही काही अनुभव असतील तर खाली दिलेल्या मेलवर नक्की पाठवा. भेटूया पुढील अशाच भागांमध्ये.